नमस्कार, माझे नाव शुभम मंगेश शेवकर. तुमचं आमचं सेम असतं. आयोजित एक पात्र ऑनलाईन अभिनय स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट पण करा. कधी कधी वाटते हे जीवनच नको, धावपळ पळापळ यांनी जगणं असह्य होऊन जातं. त्याला थांबता पण येत नाही, कारण डोळ्यासमोर येतात आई, वडील, भाऊ, बहीण, नातेवाईक. आमचा एकच कॉमन प्रश्न, सेटल कधी होणार आहेस? वैतागलोय मी, आता कंटाळलोय आणि तोंडावर एक गोड असं आणून सांगावं लागतं, सेटल ना होईल लवकरच. शिकत असताना कामाला लागलास की झाला सेटल, लग्न झाले की झाला सेटल, मग नंतर मुलं बाळ झाली की झाला सेटल, मग नंतर घर, गाडी, बंगला झालं की झाला सेटल. सेटल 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 कधी वाटतं याचा अर्थच कधी समजला नाही. सेटल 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 आणि सेटलच कळालाच नाही. सेटल अगं थांबव ना.